Okay friends, in previous lecture we are discussed about the entire informations about the flower consisting main three part. First one is the pedicel, second one is the thalamus, third one is the floral whorl. So the flowering plant which having the specialized organ for the sexual reproduction, that is known as the flower. But this flower consists of the main three part. Out of this the floral whorl is essential for the sexual reproduction, consisting main two part. One is the essential and another one is the non-essential. So non-essential floral whorl, calyx and corolla, these are the non-essential with respect to their sexual reproduction, because this calyx and corolla, these are the parts of floral whorl but do not take part in the sexual reproduction. That's why these are also known as the non-reproductive sterile or non-essential floral whorl of flower. पण याच फ्लावर मधला जर आपण एसेन्शियल फ्लोरल व्हॉर्ल म्हटलं तर कुणाला म्हटलं आपण androecium and gynoecium. So androecium is the male reproductive organ and gynoecium is the female reproductive organ. पहिला आपण androecium च्या इंडिव्हिज्युअल मेंबरला काय म्हणतो आपण? करेक्ट, स्टेमन. स्टेमनला दुसरं नाव काय? मायक्रोस्पोरोफिल. सो ईच स्टेमन इट कन्सिस्ट ऑफ हाऊ मेनी पार्ट? 3 पार्ट. जरी स्टेमन फर्टाइल असेल तरी स्टेमनचे 3 पार्ट पडतात, ज्यामध्ये एक आहे फिलामेंट, दुसरा आहे कनेक्टिव्ह आणि तिसरा आहे एंथर. तर यांच्यामध्ये येणारा फिलामेंट आणि कनेक्टिव्ह परत हा कोण आहे? स्टराइल आहे, बिकॉज दे डू नॉट इन्व्हॉल्व इन द सेक्चुअल रिप्रोडक्शन. मग सेक्चुअल रिप्रोडक्शन मध्ये जर एंड्रोशियम, जर स्टेमन, जर मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन असेल तर याच्यामध्ये जो फर्टाइल पार्ट्स आहे त्याच फर्टाइल पार्टला काय म्हणतो आम्ही? एंथर. म्हणून आज आपल्याला या एंथरच्या इंटरनल स्ट्रक्चरला स्टडी करायचं आहे. पण बिफोर स्टार्टेड द ट्रान्सफर सेक्शन ऑफ एंथर, तर या एंथर बद्दल आपण 3 गोष्टी कंप्लीट केल्या आहेत. त्यामधील फर्स्ट डेफिनेशन ऑफ एंथर. कशाला म्हणतात तो एंथर? Anther is the upper fertile sac-like part of stamen is known as the anther. Now, depending upon the lobe, this anther are again classified into the main 2 type. One is the monothecous anther and another one is the dithecous anther. Now, the monothecous anther which having the single lobe, or those anther which having the only one lobe, only one chamber, only one compartment, such type of anther is known as the monothecous anther. But in some angiospermic plant, this anther which having the 2 lobe, that's why this anther is known as the dithecous anther. So single lobe, monothecous, 2 lobe, dithecous. Common type कोणती असते हो? करेक्ट, डायथिकस एंथर आहे. मग आपण परत एक गोष्ट पाहिलं, ईच एंथर लोब विच हॅविंग द 2 पोलन सॅक. किती पोलन सॅक असतात? 2 पोलन सॅक असतात. मग मोनोथिकस एंथरला मी काय म्हणतात हो? करेक्ट, बायस्पोरेंजिएट. आणि डायथिकस एंथरला काय म्हणतो आपण? टेट्रास्पोरेंजिएट. म्हणून यामध्ये जर आपण कॉमन टाइप विचारलं तर कोणती आहे? डायथिकस आणि टेट्रास्पोरेंजिएट. ॲक्च्युअल या डायथिकस एंथरचं आज आपल्याला ट्रान्सफर सेक्शन स्टडी करायचं आहे, ज्याला नाव देतो आपण TS ऑफ एंथर. काय म्हटलं आपण याला? TS ऑफ एंथर. So TS of anther means transfer section of anther. So this transfer section of anther, or internally this anther, it consists of main 2 part. First one is the wall of anther and second one is the pollen sac, and these 2 part present in those fertile part. That part is known as the anther part. जर एंथरचा आपण ट्रान्सफर सेक्शन्स पाहिलं तर एंथरला सर्वात बाहेर ईच कॉर्नरला जर पाहिलं तर पोलन सॅक प्रेझेंट असते. आणि हा जो या ठिकाणी येणारा पार्ट्स आहे, या कॉर्नरमध्ये येणाऱ्या डायथिकस एंथरचं स्ट्रक्चर ज्यावेळेस आपण पाहणार त्यावेळेस आपल्याला इंटरनल स्ट्रक्चर या पद्धतीने पाहायला भेटेल. दॅट इज कॉल्ड एज द ट्रान्सफर सेक्शन ऑफ एंथर. तर पहा, ट्रान्सफर सेक्शन ऑफ एंथर मध्ये किंवा डायथिकस एंथर मध्ये सर्वात इनरमोस्ट जर आपण पार्ट्स पाहिला तर इनरमोस्ट पार्टला काय म्हणतो आपण? पोलन सॅक. मग डायथिकस एंथर मध्ये किती पोलन सॅक असतात? 4. तर या 4 पोलन सॅक आपण ईच कॉर्नरला काढलेले आहेत. तर या पार्टला काय म्हणतो आपण? दॅट इज नोन एज द पोलन सॅक. अँड रिमेनिंग जो पार्ट्स आहे त्याला काय म्हणतो आपण? वॉल ऑफ एंथर. तर डायग्रामॅटिकल जर पार्ट्स पाहिलं आपण तर त्या डायग्रामॅटिकली पार्ट्समध्ये हा इनरमोस्ट पार्टला नाव देऊ आपण. काय म्हणतो आपण याला? पोलन सॅक. या पोलन सॅकच्या आउटरमोस्ट लेयरला सर्वात
सिंगल लेयर्ड पाहिला तर या आउटर मोस्ट लेयरला सिंगल लेयर्ड येतो आणि जो पोलन सॅकच्या सराउंडिंगला असतं त्या पोलन सॅकच्या सराउंडिंगच्या लेयरला इथं परत नाव दिलं आपण, दॅट इज नोन ॲज द टॅपेटम. So outside the tapetum the another one multilayered is present. That multilayered structure is known as, अनेक लेयरनं तयार होतं, या लेयरला आपण नाव देतात that is known as the middle layer. अनेक लेयरपासून तयार होतं तर या पार्टला काय म्हटलं आपण, that is known as the middle layer. And that middle layer which external to another one layer is present, that layer is known as the, यामध्ये येणारा आता सर्वात आउटसाइड आउटरमोस्ट जर गेला आपण तर आउटरमोस्ट साइडला काय म्हणतो आपण, सिंगल लेयर्ड एपिडर्मिस. and just inside the epidermis another one layer is present, endothecium. and just inside the endothecium that is known as the middle layer. and again middle layer, just inside the middle layer another one layer is present, that is called as the tapetum. तर एक पार्ट याला सिक्वेन्शियल लक्षात ठेवण्यासाठी एक तर तुम्ही आउटसाइड टू इनसाइड किंवा इनसाइड टू आउटसाइड जर लक्षात ठेवलं तर पहा या पार्टला काय म्हणतो आपण, आउटर मोस्ट लेयर इज नोन ॲज द एपिडर्मिस. सेकंड, जस्ट इनसाइड द एपिडर्मिस another one layer is present, that layer is known as the endothecium. कोणता लेयर म्हटलं या सेकंडला, एंडोथेसियम. आणि जो एंडोथेसियमच्या सराउंडिंगला जे मेनी लेयर्स येतात तर या मेनी लेयर्सला मिळून काय म्हणतो आपण, दॅट इज कॉल्ड ॲज द मल्टीलेयर्ड. तर पहा हाफ डायग्राम आपण इथं कंप्लीट करतोय. एपिडर्मिसच्या इन साइडला हा जो लेयर आहे या लेयरला म्हणायचं एंडोथेसियम. सो आउटर मोस्ट लेयर इज नोन ॲज द एपिडर्मिस, सेकंड लेयर इज नोन ॲज द एंडोथेसियम, थर्ड लेयर इज नोन ॲज द, थर्ड लेयरला काय म्हटलं, मिडल layer. and these are formed by the many layer. it means that it consists of more than one layer. that structure is known as the, त्याला काय म्हणतो आपण, मल्टी लेयर्ड स्ट्रक्चर असं म्हणतात. आणि मल्टी लेयर्डच्या मध्ये इनर मोस्ट एक सिंगल लेयर येतो, या लेयरला काय म्हणायचं, दॅट इज नोन ॲज द टॅपेटम. तर सरळ सरळ एक वाक्य लक्षात ठेवायचं, ट्रान्सफर्स ऑफ सेक्शन ऑफ एंथर इट कन्सिस्ट ऑफ हाऊ मेनी पार्ट, 2 पार्ट्स. तर टीएस ऑफ एंथरमध्ये इन्व्हॉल्व होणारे 2 पार्ट्स आहेत ज्यापैकी एका पार्ट्सला आपण नाव देतात, दीज आर ऑल्सो नोन ॲज द वॉल ऑफ एंथर. and second one is known as the pollen sac. पहिला पार्ट कोणताला, वॉल ऑफ एंथर. दुसरा पार्ट कोणताला, पोलन सॅक. इन शॉर्ट लक्षात ठेवा, द ट्रान्सफर सेक्शन ऑफ एंथर इट कन्सिस्ट ऑफ हाऊ मेनी पार्ट्स, 2 पार्ट. फर्स्ट वन इज द वॉल ऑफ एंथर and second one is known as the pollen sac. So this wall of anther which encloses this pollen sac, but this wall of anther further divided into the again 4 layer outside to inside, namely that is known as the epidermis, second one is known as the endothecium, third one is known as the middle layer, and last one is known as the tapetum. So wall of anther is the parts of anther consist of how many layer, 4 layer outside to inside. sequence विचारला तर लक्षात ठेवायचं, सर्वात बाहेर कोण आहे, एपिडर्मिस. 4 पॉइंट लक्षात ठेवायचा. व्हॉट इज मीन बाय एपिडर्मिस, epidermis is the outermost layer of wall of anther. फर्स्ट पॉइंट पहा, एपिडर्मिस काय आहे, एपिडर्मिस इज द outermost layer of wall of anther. it is made up of a parenchymatous cell. कोणत्या सेल पासून तयार होतं, parenchymatous cells पासून तयार होतं. these are always single layered and which perform the function protection. एंथरचं इनर पार्टचं प्रोटेक्शन करणारा जो लेयर आहे त्या लेयरला काय म्हणायचं, एपिडर्मिस. केव्हा विचारलं व्हॉट इज द फंक्शन ऑफ एपिडर्मिस, इट इज द प्रोटेक्टिव्ह इन फंक्शन. दीज आर मेड अप ऑफ ओनली पॅरेनकायमॅटस सेल and these are always single layered and which is present toward the outermost side, that is known as the epidermis. सेकंड लेयर कोणता आहे, एंडोथेसियम. सो व्हॉट इज द एंडोथेसियम, एंडोथेसियम इज द सेकंड लेयर ऑफ वॉल ऑफ एंथर. Endothecium is the second layer of wall of anther and which is present or situated just below the epidermis.
एपिडर्मिसच्या नंतरचा जो सिंगल लेयर येतो त्या लेयरला काय म्हणायचं, एंडोथेसियम. दीज आर ऑलवेज अ सिंगल लेयर बट इन सम प्लांट दे हॅविंग द मल्टी लेयर इन स्ट्रक्चर. पण जर कॉमन टाईप पाहिला तर कॉमन टाईपमध्ये एंडोथेसियम हा सुद्धा कसा असतो, सिंगल लेयर नसतो. पण याच्यातलं एक स्पेशल कॅरेक्टर लक्षात ठेवायचं, दिस एंडोथेसियम प्रेझेंट विअर द ग्रोज इज प्रेझेंट. ज्यावेळेस हा पोलन सॅक, ही दुसरी पोलन सॅक आहे, दोन पोलन सॅकच्या मध्ये हा डिप्रेस्ड पार्ट्स आहे. या डिप्रेस्ड पार्ट्सला काय म्हणतो आपण, ग्रोज असं म्हणतात. आणि या ग्रोज मध्ये जो इथं एंडोथेसियम असतो, या एंडोथेसियमच्या ज्या लाइनिंग असतात त्या एंडोथेसियमच्या लाइनिंग कशा असतात, थीन लाइनिंग असतात. मग वॉल ऑफ थीन वॉल्ड एंडोथेसियम इज प्रेझेंट इन द पार्ट्स ऑफ ग्रोज. म्हणजे ज्या ठिकाणी दोन पोलन सॅकच्या मध्ये जो डिप्रेस्ड पार्ट त्याला ग्रोज म्हणतात आणि त्या ठिकाणी येणाऱ्या ज्या एंडोथेसियमच्या सेल्स असतात त्या एंडोथेसियमच्या सेल कशा असतात, थीन वॉल्ड असतात. अँड विच इज ऑल्सो नोन ॲज द फायब्रस. त्याचं नेचर कसं असतं, फायब्रस आहे. म्हणून याला कोणता लेअर म्हणतो आपण, फायब्रस लेअर. कारण यांच्यामध्ये कोण असतात, कोलोजिन. आता या ठिकाणी ॲक्च्युअल फायब्रस लेअर, कोलेजिन फायबर्स त्यामध्ये तयार होतात. म्हणून या ठिकाणी ॲक्च्युअल फायब्रस लेअर. आता कॅलोज फॉर्मेशन, कोलॅजिनच्या त्याला प्रॉपर वर्ड शब्द लक्षात ठेवा, कॅलोज फॉर्मेशन तयार होतात. म्हणजे फायब्रस लेअरमध्ये कोण असतात, कॅलोज. पुढे आपण एनाटॉमीमध्ये पाहणार आहेत, कॅलोज थिकनिंग म्हणतो आपण. इथं सिंपल वर्ड, द एंडोथेसियम लेअर विच हॅविंग द थीन वॉल्ड और फायबरस थिकनिंग. दॅट्स वाय दीज आर अनदर वर्ड्स. याला एकाच शब्दामध्ये सांगतो आपण, हायग्रोस्कोपिक. हायग्रोस्कोपिक इन नेचर. या सेलचं नेचर कसं असतं, हायग्रोस्कोपिक इन नेचर. इट मीन दॅट व्हेनेवर दिस सेल्स इट बिकम्स मॅच्युअर्ड, at that time this cell it becomes dehiscent and to release the pollen grain. म्हणजे अँथरला डिहेन्संट करणारं जे फंक्शन आहे ते फंक्शन कुणाचं आहे, एंडोथेसियम. परत एकदा काय काय लक्षात ठेवायचं पहा. व्हॉट इज द एंडोथेसियम? एंडोथेसियम इज द सेकंड लेयर of wall of anther. Location, it is present just below the epidermis. It is always single layered. These cells which having the nature hygroscopic, it means that after maturity or during the maturity this cell it shrinking and dehiscence of anther. So these endothecium cells, these are present in growth regions where these are the thin walled or which form the callus formation. That's why this layer is known as the fibrous layer. And here the line of dehiscence is present. Actual line of dehiscence मध्ये इथे जो पार्ट प्रेझेंट असतो या पार्टला स्टोमियम असं म्हणतात. म्हणजेच लाइन ऑफ डिहेन्सन्स, इन शॉर्ट लाइन ऑफ डिहेन्सन्स ज्यावेळेस म्हटलं जाईल त्यावेळेस लाइन ऑफ डिहेन्सन्स कुठं असते, स्टोमियम. स्टोमियम कुठं असतो, जिथं डिप्रेस्ड पार्ट्स आहे, ग्रोज आहे, तिथं कोणत्या सेल असतात, एंडोथेसियम. ज्यांना कोणता लेअर म्हणतो आपण, फायबरस लेअर. आणि अँथर ज्यावेळेस डिहेन्संट होतो, ज्या रिजन्समधून होतात त्या रिजनला स्टोमियम, त्या लाईनला लाइन ऑफ डिहेन्सन्स, त्या लेअरला हायग्रोस्कोपिक नेचर. आणि हायग्रोस्कोपिक नेचरच्या सेल ज्यांच्यात असतात त्या लेअरला फायबरस लेअर. आणि ॲक्च्युअल फायबरस लेअर कोणता आहे, एंडोथेसियम. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ एंडोथेसियम? डिहेन्सन्स ऑफ अँथर, करेक्ट. प्रोटेक्शन फंक्शन कुणाचं आहे, एपिडर्मिस. डिहेन्सन्स ऑफ अँथर फंक्शन कुणाचं आहे, एंडोथेसियम. मग जस्ट इनसाइड द एंडोथेसियम पा जो आपण ग्रीन कलर मध्ये हा पार्ट दाखवलेला आहे त्या ग्रीन कलरच्या पार्टला आपण कोणता लेयर म्हटलेला आहे, मिडल लेयर. पा मिडल लेयर हा सिंगल लेयर आहे की मेनी लेयर आहेत, मेनी लेयर आहेत. म्हणजेच हा जर आपण मिडल लेयर म्हटलं तर मिडल लेयर मध्ये फॉर्मेशन हा 1 to 3 लेयर्स मध्ये तयार होता. म्हणजे ज्याचं नेचर कसं आहे, मल्टी लेयर्ड. मग मल्टी लेयर्ड असणारा जो लेयर वॉल ऑफ अँथर मध्ये आहे ज्याचं नाव काय, मिडल लेयर. सो मिडल लेयर इज फॉर्म्ड बाय 1 to 3 लेयर. दीज आर द मल्टी लेयर्ड इन स्ट्रक्चर अँड दिस सेल विच स्टोरेज द फूड. बट द फंक्शन during the maturity this middle layer or the cells of middle layer it becomes degenerate. म्हणजेच ज्यावेळेस अँथर मॅच्युअर्ड होतात तर यांच्यामध्ये येणारे ज्या ह्या सेल्स आहेत मिडल लेअरमधल्या, मिडल लेअरच्या सेल्स काय होतात, डिजेनरेट होतात. आणि त्यावेळेस डिजेनरेट झाल्यानंतर एंडोथेसियम रप्चर्स होतात आणि त्याच्यातून रिलीज कोण होतात, पोलन ग्रेन. तर 100% एक गोष्ट लक्षात ठेवायचा, मिडल लेअर इज द थर्ड लेअर ऑफ वॉल ऑफ अँथर
which is present just below the endothelium, which is formed by the multilayered 1 to 3 layer, and this cell it becomes merged, or this cell it becomes degenerate during the maturity. Now these are also protective in function, storage in function. Actual NCERT नुसार गेलात तर इथे एक शब्द मेन्शन केला पा, epidermis, endothelium and middle layer. These are 3 layers present in the wall of anther which perform the function protection and dehiscence of anther. म्हणजे तिघांना मिळून कॉमन शब्द त्यांनी वापरला, एपिडर्मिस, एंडोथेलियम आणि मिडल लेयर. या 3 लेयर जे वॉल ऑफ अँथर मध्ये आहेत ते प्रोटेक्शन पण करतात आणि ते डिहेन्संट पण करतात. पण ॲक्च्युअल ज्यावेळेस तुम्हाला विचारलं जाईल डिहेन्संट कोण करतं, ते एंडोथेलियम. प्रोटेक्टिव्ह फंक्शन कोण करतं, एपिडर्मिस. टेम्पररी स्टोरेज कोण करतं, मल्टीलेयर किंवा त्यांच्यामध्ये येणारा जो मिडल लेयर आहे तो स्टोरेज फंक्शन करतात. पण तिघांचं कॉमन फंक्शन विचारलं तर प्रोटेक्शन अँड डिहेन्सन्स इन नेचर असणारे 3 लेयर, ज्या 3 लेयरला म्हणायचं एपिडर्मिस, एंडोथेलियम, मिडल लेयर. त्यानंतर पहा सर्वात महत्त्वाचा पॉइंट्स, ज्या ठिकाणी तुम्हाला एक पार्ट सांगितला जो अगेन इनरमोस्ट लेयर आहे, त्या इनरमोस्ट लेयरचं नाव काय, टॅपेटम. पहा या ठिकाणी इथं मी लिहितो टॅपेटम. सो टॅपेटम इज द कुठं आहे, इनर मोस्ट लेयर ऑफ अँथर. अँथरच्या वॉल ऑफ अँथरमध्ये जो इनरमोस्ट लेयर आहे त्या इनरमोस्ट लेयरचं नाव काय, टॅपेटम. पा विच इज सराउंडेड बाय द पोलन सॅक. ॲक्च्युअल ही कोण आहे, पोलन सॅक आहे. या पोलन सॅकच्या सराउंडिंगला हा जो लेयर आहे या लेयरला कोणता लेयर म्हटलं, टॅपेटल लेयर. आणि टॅपेटम लेयरमध्ये या ज्या सेल्स येतात त्याला टॅपेटम सेल असं म्हणतात. पहिला वॉल ऑफ अँथर मधला इनरमोस्ट लेयर कोणता, टॅपेटम. सराउंडिंग कुणाचे आहे, पोलन सॅक. किती लेयर असतात, ओनली 1. These are always a single layer which is externally covered by the each pollen sac, and that layer is known as the tapetum, and these are the nutritive layer. MCQs विचारलेला आहे पहा, विचारत असतात, याच्यावर क्वेश्चन्स खूप सारे आलेले आहेत. तर आज एक वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की टॅपेटम हा इनरमोस्ट लेयर वॉल ऑफ अँथरचा आहे, पण हा काय फंक्शन करतो तर इट ॲक्ट्स ॲज अ न्यूट्रिशन किंवा न्यूट्रेटिव्ह लेयर. म्हणून याचा फंक्शन्स कोणता आहे, न्यूट्रिशन. कोणतं फंक्शन आहे, न्यूट्रिशन. मग न्यूट्रिशन लेयर कुणाला म्हणायचं, टॅपेटम. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ टॅपेटम, इट प्रोव्हाइड द नरिशमेंट, इट प्रोव्हाइड द न्यूट्रिशन. कुणाला प्रोव्हाइड करतं, ड्युरिंग द डेव्हलपमेंट ऑफ पोलन ग्रेन. न्यूट्रिशन लेयर आहे पण कुणाला प्रोव्हाइड करतं, डेव्हलपिंग. जे पोलन ग्रेन असतात या पोलन ग्रेनला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करायचं काम कोण करतो, टॅपेटम. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ टॅपेटम, न्यूट्रिशन. कुणाला प्रोव्हाइड करता, नरिशमेंट. कुणाला प्रोव्हाइड करता, डेव्हलपिंग पोलन ग्रेन. सो पोलन ग्रेन इज ऑल्सो नोन एज द करेक्ट मायक्रोस्पोर विच इज डेव्हलप इनसाइड द पोलन सॅक. या पोलन सॅकच्या मध्ये कुणाची डेव्हलपमेंट होते तर या पोलन सॅकच्या मध्ये हे पोलन ग्रेन डेव्हलप होतात. आणि हे पोलन ग्रेन डेव्हलप होताना कोण आहेत, हे पोलन ग्रेन्स आहेत. या पोलन ग्रेनला डेव्हलप करताना न्यूट्रिशन कोण देतं, टॅपेटम देतं. पण एक वाक्य परत लक्षात ठेवायचं, पोलन ग्रेन विच इज डेव्हलप इनसाइड द पोलन सॅक. पोलन सॅकमध्ये पोलन ग्रेनला डेव्हलप करताना ज्यावेळेस न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतं, ॲट द सेम टाइम धिस टॅपेटम सेल विच हॅविंग द डेन्स सायटोप्लाझम. जर या सेलच्या मध्ये पाहिलं तर टॅपेटम सेल विच हॅविंग द मोर और डेन्स कोण याच्यामध्ये, सायटोप्लाझम आहे अँड मोर न्यूक्लियस. मोर न्यूक्लियसला शब्द काय वापरतो आपण, न्यूक्लियाय. सो दिस टॅपेटम सेल विच हॅविंग द मोर दॅन 1 न्यूक्लियस. जर सपोज आपण या ठिकाणी ही टॅपेटम सेल जर पाहिलं आपण, फॉर एक्झाम्पल ही टॅपेटम सेल आहे आणि या टॅपेटम सेलमध्ये जर न्यूक्लियस पाहिलं तर यांच्यामध्ये न्यूक्लियस किती असतात, मेनी न्यूक्लियस असतात. काय म्हटलं मी याला, मेनी न्यूक्लियस. आणि ज्या प्रोसेसमध्ये तयार होतात यांना म्हणतो आपण एंडोमायटोसिस. काय म्हणतो आपण, एंडोमायटोसिस. सिंपल. दिस सेल विच बिलॉंग्स टू द टॅपेटम लेयर. बट टॅपेटम लेयर मध्ये जर एक सेल घेतला तर या सेलच्या मध्ये न्यूक्लिया किती असतात, मेनी न्यूक्लिया असतात. म्हणून याला काय म्हणतो आपण, दीज आर ऑल्सो नोन एज द मल्टी न्यूक्लिएटेड इन स्ट्रक्चर.
टॅपेटम सेलचा नेचर कोणतं असतं मल्टीन्यूक्लिएटेड म्हणून याला पॉलीप्लॉइडी न्यूक्लियस ही कंडिशन म्हटलं जातं म्हणजेच द मोर पॉलीप्लॉइडी. आता पहा हॅप्लॉइड शब्द पाहिले आपण डिप्लॉइड कशाला म्हणतात ते पाहतो आपण पण जेव्हा एका सेल्समध्ये मोर दॅन वन न्यूक्लियस असतील तर अशा सेलला आपण पॉलीप्लॉइडी न्यूक्लियस म्हणतात. पॉलीप्लॉइडी कंडिशन असते आणि पॉलीप्लॉइडी कंडिशन जर वॉल ऑफ अँथरमध्ये कुणामध्ये आहे तर ओनली वन लेयर आहे ज्याचं नाव काय टॅपेटम. पहा टॅपेटममध्ये कोणकोणते कॅरेक्टर लक्षात ठेवायचे आहेत. फर्स्ट tapetum is the innermost layer of wall of anther. These are also single layered. These are surrounded by the pollen sac. These having the dense cytoplasm and more nucleus. Whenever this more nucleus form undergo the process of endomitosis and now this nucleus is known as the polyploid nucleus or polyploid condition present in the tapetum. So what is the function of tapetum? It provides the nourishment or nutrition to the developing pollen grain. मग pollen grain कुणामध्ये डेव्हलप होतात pollen sac. परत एक वाक्य लक्षात ठेवा this टॅपेटल सेल विच कंटेन याच टॅपेटम सेलच्या मध्ये परत एक पार्ट्स असतात ज्या पार्टला इथं नाव देतो आपण दिस टॅपेटम विच अगेन प्रोड्यूस द स्पेशलाइज्ड ग्रॅन्युल दॅट ग्रॅन्युल्स इज नोन एज द युबिसिक ग्रॅन्युल्स. So this eubusic granules which is present inside the कुणामध्ये आहेत tapetum. So this tapetum cell which produce the eubusic granules and that granules which produce the specialized chemical, that chemical is known as the sporopollenin. कोणतं केमिकल तयार करतात स्पोरोपोलॅनिन. बिलकुल कन्फ्युजन आहे क्वेश्चन आलेला आहे. स्पोरोपोलॅनिन इज द केमिकल secreted by or produced by the eubusic granules. These are also present inside the tapetum. टॅपेटम सेलच्या मध्ये किंवा टॅपेटम लेयर कुणाला प्रोड्यूस करतो युबेसिक ग्रॅन्युल्सला. जे ग्रॅन्युल कुणाचं प्रोडक्शन करतात स्पोरोपोलेनिन केमिकलचं अँड दॅट स्पोरोपोलेनिन इज रिक्वायर्ड फॉर द फॉर्मेशन ऑफ किंवा विच इज प्रेझेंट इन द एक्झाइन ऑफ पोलेन ग्रेन. पोलन ग्रेनचा जो एक्झाइन पार्ट असतात हे एक्झाइन पार्ट कोणत्या केमिकलनं तयार होतं स्पोरोपोलेनिन. तर टॅपेटम मधले एमसीक्यू परत पहा. टॅपेटम मध्ये कोणते ग्रॅन्युल्स आहेत युबेसिक ग्रॅन्युल. ते ग्रॅन्युल कोणतं केमिकल तयार करतात स्पोरोपोलेनिन आणि याच स्पोरोपोलेनिन न जो पार्ट तयार होतं त्या पार्टचं नाव काय एक्झाइन. आणि हा एक्झाइन कोण आहे तर एक्झाइन इज द आउटरमोस्ट लेयर ऑफ पोलन ग्रेन. पोलन ग्रेनलाच काय म्हणतात तो मायक्रोस्पोर. म्हणजे ज्यावेळेस आपण मॅच्युअर्ड मायक्रोस्कोपचं स्ट्रक्चर पाहतात त्यावेळेस मायक्रोस्पोरचा जो आउटरमोस्ट लेयर असतो त्या लेयरचं नाव काय आहे एक्झाइन. अँड दिस एक्झाइन इज फॉर्म्ड बाय दोज केमिकल दॅट केमिकल इज नोन एज द स्पोरोपोलॅनिन. स्पोरोपोलॅनिन इज फॉर्म्ड बाय युबेसिक ग्रॅन्युल अँड दॅट इज प्रोड्युस्ड बाय दोज सेल दॅट सेल इज नोन एज द टॅपेटम. जसं टॅपेटम पोलन ग्रेन डेव्हलप होताना त्याला न्यूट्रिशन तर प्रोव्हाइड करतं पण तेव्हा जो पोलन ग्रेन तयार होतं त्याच्या एक्झाइन तयार होण्यामध्ये जे केमिकल लागतं त्याच्यासाठीचे ग्रॅन्युल सुद्धा प्रोडक्शन्स कोण करतं तर टॅपेटम करतं. म्हणून या टॅपेटमचे कोणतेही फंक्शन्स आलं तर लक्षात ठेवायचं. पहिला पाठ टॅपेटम हा पॉलीप्लॉइड न्यूक्लियस असतात त्यांच्यामध्ये मेनी न्यूक्लिया तयार होतात. त्यावेळेस कोणतं मायटोसिस होता एंडोमायटोसिस बिकॉज द मायटोसिस टेक्स प्लेस इनसाइड द सेल. सेल डिवाइड होत नाही फक्त न्यूक्लियस डिवाइड होतात म्हणून त्याला इनसाइड द सेल असल्यामुळं कोणता शब्द वापरतो आपण एंडोमायटोसिस. सो व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन एंडोमायटोसिस अँड मायटोसिस. ॲक्च्युअल मायटोसिस इज द टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन माहिती आहे आपल्याला. आणि सेल डिव्हिजन होताना एका सेलपासून दुसरी सेल तयार होत असते पण जेव्हा हे मायटोसिस फक्त न्यूक्लियसचं होतं ज्याला आपण कॅरिओकायनेसिस म्हणतात. म्हणजे एका न्यूक्लियसच्या दोन न्यूक्लिय होतात पण सेल डिव्हिजन होतं का नाही आहे. दोन न्यूक्लियसच्या 4 न्यूक्लिय होतात सेल डिवाइड होतात का नाही आहे. मग कशाचं डिव्हिजन होईल न्यूक्लियसचं ज्याला काय म्हणतो आपण कॅरिओकायनेसिस. ओनली कॅरिओकायनेसिस टेक्स प्लेस इनसाइड द सेल. इनसाइड द सेल दॅट्स वाय द नेम इज नोन एज द एंडो अँड डिव्हिजन दॅट इज कॉल्ड एज द मायटोसिस. म्हणून टॅपेटम सेलमध्ये मल्टीन्यूक्लिएटेड स्ट्रक्चर होण्याचं कारण जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसचं नाव काय असतं एंडोमायटोसिस. कधी कधी क्वेश्चन्स असा विचारला जाता व्हाय मल्टीन्यूक्लिएटेड स्ट्रक्चर प्रेझेंट इनसाइड द टॅपेटम. रिझन लक्षात ठेवा एंडोमायटोसिस. मग एंडोमायटोसिस असेल तर पॉलीप्लॉइडी कंडिशन कुणामध्ये असेल टॅपेटम.
काय प्रोव्हाइड करतं, न्यूट्रिशन, काय प्रोडक्शन करतं, युबिसिक ग्रॅन्युल ते कुणाला प्रोड्यूस करतं, स्पोरोपोलेनिन हे केमिकल कुठं असतं, एक्झाईन कोणाचा लेयर आहे, पोलन ग्रेन, मग या पोलन ग्रेनला न्यूट्रिशन कोण देतं, टॅपेटम. ऑल दीज आर द पार्ट्स ऑफ वॉल ऑफ एन्थर. परत एकदा पहा, वॉल ऑफ एन्थर मध्ये टोटल किती लेयर्स आहेत, 4. आउटसाइड टू इनसाइड, आउटर मोस्ट कोण आहे, एपिडर्मिस. सेकंड कोण आहे, एंडोथेसियम. थर्ड कोण आहे, मिडल लेयर. इनर मोस्ट कोण आहे, टॅपेटम. आणि या 4 लेयर मध्ये जर आपण असं फंक्शन विचारलं, न्यूट्रिशन कोण करतं, टॅपेटम. स्टोरेज कोण करतं, मिडल लेयर. मल्टी लेयर कोण असतात, मिडल लेयर. डिहेन्संट कोण करतं, एंडोथेसियम. लाईन ऑफ डिहेन्सन्स कोणामध्ये असतात, एंडोथेसियम. मग एंडोथेसियमला कोणता लेयर म्हणतात, फायब्रस लेयर. त्या सेलचं नेचर कोणतं असतं, हायग्रोस्कोपिक इन नेचर. कितवा लेयर आहे, सेकंड लेयर आहे, प्रेझेंट बिटवीन द एपिडर्मिस अँड मिडल लेयर. मग या वॉल ऑफ एन्थर मध्ये मल्टी लेयर असणारा कोणता लेयर असतं, मिडल लेयर. तर या ठिकाणी इथे सर्व पार्ट तुमचे कंप्लीट होतात. दॅट इज नोन एज द वॉल ऑफ एन्थर. या वॉल ऑफ एन्थरच्या नंतर मध्ये जी इन्व्हॉल्व होणारी सेल आहे, या सेलला काय, या पार्टला काय म्हणतो आपण, पोलन सॅक. तर ॲक्च्युअल पोलन सॅक म्हटलं तर टेट्रास्पोरेंजिएट कंडिशन कोणामध्ये असते, डायथिकस एन्थर. मग डायथिकस एन्थर मध्ये हे जे 4 पोलन सॅक आहेत, ते 4 पोलन सॅक ह्या प्रेझेंट कुठं असतात, इच कॉर्नरला. आणि या पोलन सॅकच्या मध्ये ज्या सेल्स असतात, पा या पोलन सॅकच्या मध्ये कोणता टिश्यू असतो, स्पोरोजिनस टिश्यू. या स्पोरोजिनस टिश्यूमध्ये कोणती प्रोसेस होते, मायटॉसिस. आणि मायटॉसिस होऊन इथं ज्या सेल तयार होतात त्याला म्हणतो आपण मायक्रोस्पोर. काय म्हणायचं, मायक्रोस्पोर मदर सेल. या मायक्रोस्पोर मदर सेलचं दुसरं नाव काय, याला म्हणतो आपण पोलेन मदर सेल. मग मायक्रोस्पोर मदर सेल विच इज ऑल्सो नोन एज द पोलन मदर सेल. अँड दॅट पोलन मदर सेल विच प्रोड्यूस द, पुन्हा प्रोड्यूस करतात, त्या प्रोड्यूस करणाऱ्या पार्टला काय म्हणतो आपण, दॅट इज नोन एज द पोलन ग्रेन. तर एन्थरचं फंक्शन काय, टू प्रोड्यूस द पोलन ग्रेन. तुम्हाला प्रश्न असा विचारेल मी की पोलन ग्रेन कुणापासून प्रोड्यूस होतात, पोलन मदर सेल. याचं दुसरं नाव काय, मायक्रोस्पोर मदर सेल. कुणापासून डेव्हलप होतात, स्पोरोजिनस टिश्यू. आणि हा स्पोरोजिनस टिश्यू ज्या पार्टमध्ये एनक्लोज आहे त्या पार्टचं नाव काय, पोलन सॅक. सो व्हॉट इज द पोलन सॅक, पोलन सॅक इज ऑल्सो नोन एज द मायक्रोस्पोरेंजिया. पोलन सॅकचं दुसरं नाव काय, पोलन सॅक इज ऑल्सो नोन एज द मायक्रोस्पोरेंजिया. एक असेल तर आपण स्पोरेंजियम असं म्हणतात, 4 आहेत म्हणून त्यांना काय म्हणतो आपण, मायक्रोस्पोरेंजिया. मग मायक्रोस्पोरेंजिया कुणाला प्रोड्यूस करतात, मायक्रोस्पोरला. अदर नेम आहे. मग पोलन सॅकमध्ये अशी सॅक आहे ज्यांच्यामध्ये काय प्रोडक्शन होतं, पोलन ग्रेन, म्हणून त्याला नाव काय पडलं, पोलन सॅक. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ पोलन सॅक, टू प्रोड्यूस द पोलन ग्रेन. आता प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे, स्टेमनचे पार्ट किती आहेत, करेक्ट 3. फर्टाईल कोण आहे, एन्थर. म्हणून एसेन्शियल पार्ट कोणता झाला, एन्थर. आता परत एन्थरचे किती पार्ट्स आहेत, 2. कोणते, वॉल ऑफ एन्थर, पोलन सॅक. आता याच्यात फर्टाईल कोण आहे, करेक्ट. फर्टाईल कोणाला म्हणायचं, पोलन सॅक. कारण या सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व होतात का, नाही आहे. ऍक्च्युअल सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व कोण होतं, पोलन सॅक. कारण त्या पोलन सॅक मध्ये स्पेशलाइज्ड सेल आहे, ज्या सेलचं नाव काय, मायक्रोस्पोर मदर सेल. आणि जी सेल पुढे चालून काय तयार करतं, पोलन ग्रेन. आणि याच पोलन ग्रेन पासून ज्यांचं प्रोडक्शन होतं याच पार्टला म्हणतो आपण मेल गॅमेट. सो मेल गॅमेट्स इज प्रोड्युस्ड फ्रॉम pollen grain. Pollen grain is produced from pollen mother cell. This pollen mother cell is also known as the microspore mother cell. This microspore mother cell is developed from the sporogenous tissue, and that sporogenous tissue present inside the pollen sac. So pollen sac is the parts of, correct, wall of anther, बरोबर. नाही, वॉल ऑफ एन्थर आणि पोलन सॅक हे दोन्ही पार्ट कुणाचे येतात, तर एन्थरचे येतात. आणि या पोलन सॅकच्या मध्ये स्पेशलाइज्ड सेल म्हटलं तर त्या सेलचं नाव काय असतं, मायक्रोस्पोर मदर सेल. याच्या नंतर आपण पाहणार आहेत ॲक्च्युअल की हा जो मायक्रोस्पोर मदर सेल पासून पोलन ग्रेन तयार होतात त्या प्रोसेसला ॲक्च्युअल मायक्रोस्पोरोजेनेसिस असं म्हणतात. पण मायक्रोस्पोरोजेनेसिस स्टार्ट करण्याच्या आधी तुम्हाला याच्यावरचे जेव्हा MCQs येतील तर पहिला वर्ड लक्षात ठेवायचा, एन्थर
एंथर इज द पार्ट्स ऑफ स्टेमन. फर्टाइल आहे की स्टराइल आहे? फर्टाइल. एंथरचे किती पार्ट पडले? 2. पहिला कोणता? वॉल ऑफ एंथर. दुसरा पोलन सॅक. त्यातला फर्टाइल कोणता? पोलन सॅक. त्यानंतर वॉल ऑफ एंथरचे किती लेयर पडतात? 4. त्यातला न्यूट्रिशन करणारा कोण? टॅपेटम. त्यातर मिडल लेयर मर्ज केव्हा होतात? मॅच्युरिटी. लाईन ऑफ डिहेन्सन्स कोणामध्ये असते? एंडोथेसियम. प्रोटेक्टिव्ह फंक्शन कोण करतं? एपिडर्मिस. इनसाइड टू आउटसाइड सिक्वेन्स काय असतो? टॅपेटम, मिडल लेयर, एंडोथेसियम, एपिडर्मिस. आउटसाइड टू इनसाइड करू असतो एपिडर्मिस, एंडोथेसियम, मिडल लेयर, टॅपेटम. ह्या सर्वांना मिळून काय म्हणायचं? वॉल ऑफ एंथर. अँड ऍक्च्युअली या वॉल ऑफ एंथर मधील इनर मोस्ट लेयरच्या मध्ये एन्क्लोज करणारा जो फर्टाइल पार्ट आहे, जो एंथरचा आहे, ज्याला म्हणतो आम्ही पोलन सॅक. पुढला प्रश्न, मग पोलन सॅकच्या मध्ये अशी कोणती सेल आहे की जे पोलन ग्रेन तयार करते? करेक्ट. मायक्रोस्पोर मदर सेल. मग मायक्रोस्पोर मदर सेल इज द फर्स्ट सेल फॉर द डेव्हलपमेंट ऑफ पोलन ग्रेन अँड पोलन ग्रेन इज द फर्स्ट सेल फॉर द डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेट्स. आपल्याला इथून पुढे पूर्ण स्ट्रक्चर अजून डिटेलमध्ये पाहायचं आहे. तुम्हाला आज फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे, पोलन सॅक इज द पार्ट्स ऑफ एंथर. इनसाइड द पोलन सॅक द स्पोरोजिनस टिश्यू इज प्रेझेंट. That sporogenous tissue undergoes the process of mitosis, which produce the many cell, and that cell is known as the microspore mother cell, which is also known as the pollen mother cell. And that pollen mother cell is present inside the कुणामध्ये present आहेत? each pollen sac. And all these cells which having the nature, यांच्यामध्ये येणाऱ्या सेलचं नेचर कोणतं असतं? डिप्लॉइड. मग स्पोरोजिनस टिश्यू कसं असतो? डिप्लॉइड. मग मायक्रोस्पोर मदर सेल कोण आहे? डिप्लॉइड. मग मायक्रोस्पोर मदर सेल कोण आहे? सॉरी, पोलन ग्रेन मदर सेल कोण आहे? डिप्लॉइड. तर इथून पुढे जी प्रोसेस स्टार्ट होते ती हॅप्लॉइड, पण इथे जी प्रोसेस होणार आहे ती प्रोसेस असते मिओसिस. ती आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहेत. तर इथपर्यंतचा हा जो पार्ट्स पाहिलेला आहे त्याला आपल्याला इन ब्रीफ पाहायचा आहे डायग्रॅमॅटिकली. आता जो आपण डिस्कस केलेला पार्ट्स आहे ज्याला काय म्हटलं आपण? स्ट्रक्चर ऑफ एंथर. सो एंथर इज द पार्ट्स ऑफ करेक्ट स्टेमन. दिस स्टेमन इट कन्सिस्ट ऑफ मेन फर्टाइल पार्ट, एंथर, कनेक्टिव्ह अँड फिलामेंट. ज्यापैकी आपण एंथरला जर आपण 2 पार्ट्स मध्ये डिवाइड केलं तर कोणत्या बेसिसवर करतो आपण? डिपेंडिंग अपॉन द लोब. एंथर हॅव्हिंग द सिंगल लोब, मोनोथिकस, 2 लोब, डायथिकस. आपण इमेज मध्ये जो पाहतोय तो एंथर कोणता आहे? डायथिकस एंथर आहे, बिकॉज दे हॅव्हिंग द 4 पोलन सॅक. दॅट्स वाय दीज आर ऑल्सो नोन एज द टेट्रास्पोरेंजिएट. दॅट इज कॉल्ड एज द टेट्रालॉक्युलार. म्हणजे या ज्या 4 चेंबर्स आहेत किंवा 4 लॉक्युल्स आहेत यांनाच आपण काय म्हणतात? पोलन सॅक, पोलन चेंबर, किंवा त्यालाच काय म्हणतो आपण? मायक्रोस्पोरेंजिया. पा इंटरनली द डायथिकस एंथर इज अ टेट्रालॉक्युलार हॅव्हिंग द 4 चेंबर. त्या चेंबरला मायक्रोस्पोरेंजिया, पोलन सॅक किंवा पोलन चेंबर्स म्हणतात. विच एनक्लोज, कुणाला एनक्लोज करतं? करेक्ट, एनक्लोजिंग द मायक्रोस्पोर मदर सेल. Now this is a transverse section of anther. It consists of how many part? 2 part. First one is the wall of anther and second one is known as the pollen sac. पा जर एंथरच्या आपण मेन 2 पार्ट्स मध्ये डिव्हायडेशन्स केलं तर सर्वात बाहेर येणारा पार्ट कोणता असतो? एंथर वॉल किंवा ज्याला आपण वॉल ऑफ एंथर म्हटलं. आणि दुसरा पार्ट कोणता आहे? पोलन सॅक, ज्याला आपण मायक्रोस्पोरेंजियम असं म्हणतात. या 2 पार्टनं हा काय तयार होतो? एंथर. ज्यामध्ये आपण पाहिला द वॉल ऑफ एंथर फर्दर डिव्हायडेड इनटू द किती पार्ट्स मध्ये डिव्हायडेशन होतं? करेक्ट, 4 लेयर. त्यापैकी जो आउटर मोस्ट लेयर आहे त्या लेयरला काय म्हटलं आपण? एपिडर्मिस. सो एंथर वॉल or wall of anther, it consists of main 4 layer. Outermost layer is known as the epidermis, second layer is known as the endothecium, third layer is known as the middle layer, and last one is known as the tapetum. So these 4 layer collectively known as the wall of anther. परत पहा, इमेज मध्ये पाहतोय आपण सर्वात बाहेरचा हा कोण आहे? एपिडर्मिस. सेकंड लेयर कोण आहे? एंडोथेसियम. थर्ड लेयर कोण आहे? मिडल लेयर. आणि चौथा लेयर कोणता? टॅपेटम. या 4 लेयरला कंबाईन जर सांगितलं तर काय नाव द्यायचं? वॉल ऑफ एंथर और एंथर वॉल. दिस इज द फर्स्ट पार्ट ऑफ स्ट्रक्चर ऑफ एंथर. नाव आउट ऑफ दिस एपिडर्मिस पाहिला तर एपिडर्मिसचा फर्स्ट कॅरेक्टर कितवा लेयर आहे? हा आउटर मोस्ट लेयर आहे. किती सेल किती लेयर तयार असतात? ओनली 1 लेयर. म्हणून याला म्हणतो आपण इट इज द आउटरमोस्ट वॉल लेयर ऑफ द एंथर विच कन्सिस्ट ऑफ flattened cells which is formed by the parenchymatous cell. These are the protective in function and these cells are the present in the epidermis. So epidermis चा function काय? Protection. Second काय म्हटलं आपण त्याला? Endothecium. So endothecium is the second layer present just below the below the
एपिडर्मिस अँड दीज आर द सिंगल लेयर्ड. मेनी याच्यामध्ये कॉमन टाइप जर कोणते पाहिलं तर हा कसा असतो, अगेन सिंगल लेयर असतो. तर एंडोथेसियम इज द सेकंड लेयर प्रेझेंट जस्ट बिलो द एपिडर्मिस. दीज आर ऑल्सो सिंगल लेयर्ड बट दीज सेल्स, पाहायचं मेन कॅरेक्टरिस्टिक्स याच्यावर क्वेश्चन्स विचारला जातो. The cells of endothelium shows the characteristics fibrous thickening of callus. काय म्हटलं पहा, यांच्या ज्या सेल्स असतात, या सेलच्या ज्या वॉल आहेत त्या वॉल कशा असतात, थिन असतात आणि त्या थिन ज्या वॉल आहेत त्यांच्यामध्ये कोण फॉर्मेशन होतं, कॅलोज. पुढे आपण एनाटॉमिकल स्ट्रक्चर मध्ये पाहणार आहेत, पण इथं वाक्य लक्षात ठेवायचं, फायबरस थिकनिंग ऑफ कॅलोज हे कॅरेक्टरिस्टिक्स कुणाचं, सेल्स ऑफ एंडोथेसियम. आणि डिनोटेड दॅट, काय डिनोट करतं, लाईन ऑफ डिहेन्सन्स. पहा, ज्या दोन पोलन सॅकच्या मध्ये जो इनर साइडला ग्रोज असतो, ज्या शालो ग्रोजला आपण पहा सेल्स ऑफ एंडोथेसियम सिच्युएटेड इन द शालो ग्रोज बिटवीन द टू मायक्रोस्पोरेंजियम. म्हणजे फोर कॉर्नर मध्ये जो मध्ये गेलेला पार्ट्स असतो त्याला काय म्हणतो आपण, ग्रोज बिटवीन द मायक्रोस्पोरेंजियम. रिमेन कसा असतो, थिन वॉल्ड, आणि ज्यालाच रिप्रेझेंट काय म्हणतो आपण, लाईन ऑफ डिहेन्सन्स. सो लाईन ऑफ डिहेन्सन्स इज प्रेझेंट हिअर द टू पोलन सॅकच्या मध्ये जो इनरवेट गेलेला पार्ट्स असतो त्याला काय म्हणतो आपण, दॅट इज नोन एज द, करेक्ट, त्याला स्टोमियम ऍक्च्युअल म्हणतात. पण ग्रोथच्या मध्ये ज्या सेल्स असतात त्या कोणत्या लेअर मधले असतात, एंडोथेसियम. ज्याला कोणता पार्ट म्हणतो आपण, लाईन ऑफ डिहेन्संट. म्हणजे हा पा ड्युरिंग द डिहेन्सन्स ऑफ अँथर, अँथर जेव्हा हा श्रिंकिंग होतात, ब्रेक होतात, त्यावेळेस हा लेअर कोणता काम करतो, त्या लेअरला म्हणतो आपण दॅट इज नोन एज द एंडोथेसियम. ज्याचं मेन नेचर कोणतं म्हटलं आपण, हायग्रोस्कोपिक इन नेचर. So this a fibrous thickening and hygroscopic nature of the endothelium cell helps to dehiscence of anther at the maturity. Functions विचारतात, at the maturity anther it becomes dehisced due to the nature of cell. That nature is known as the hygroscopic nature. मग hygroscopic nature कुणाचं असतं, fibrous layer. Fibrous layer कुणाला म्हणतात, endothelium. What is the function of endothelium? Dehiscence of anther. So these functions is regulated by the second layer, endothelium. Now just inside the endothelium, third layer, that is called as the middle layer, which is formed by the many layer, more than one. म्हणजे 1 to 3 layer हे पॅरेनकायमाटस सेलच्या एंडोथेसियमच्या मध्ये जे असतात त्या मल्टी लेयरला काय म्हणतो आपण, मिडल लेयर. and these cells of middle layer it becomes degenerate at the maturity. जेव्हा अँथर डिहेन्संट होतो त्यावेळेस इथे असणारे जे मिडल लेयर असतात त्या मॅच्युरिटीच्या वेळेस काय होतात, तर मॅच्युरिटीच्या वेळेस त्या डिजनरेट होतात. आणि डिजनरेट झाल्यामुळे अँथर पासून काय रिलीज होतात, तर त्या ठिकाणी पोलन ग्रेन. नाव इनरमोस्ट लेयर, इनरमोस्ट लेयरला काय म्हणतो आपण, टॅपेटम. दिस इज द न्यूट्रिटिव्ह लेयर विच इज सराउंडेड बाय, कुणाला सराउंडेड असतो, पोलन सॅक. बरोबर आहे. टॅपेटम इज द इनरमोस्ट लेयर. दीज आर ऑलवेज सिंगल लेयर अँड विच इज सराउंडेड बाय द स्पोरोजिनस टिश्यू. ऍक्च्युअल स्पोरोजिनस टिश्यू कुणामध्ये, बरोबर आहे, पोलन सॅक. पोलन सॅकच्या मध्ये कोणता टिश्यू असतो, स्पोरोजिनस टिश्यू. तर इथे डायरेक्ट लक्षात ठेवायचं, दिस स्पोरोजिनस टिश्यू एन्क्लोज्ड इनसाइड द pollen sac which is surrounded by those layer, that layer is known as the tapetum. So in other word, sporogenous tissue is externally covered by those layer, that layer is known as the tapetum. These are always single layer which provide the nutrition. काय प्रोव्हाइड करतं, न्यूट्रिशन. इट कन्सिस्ट ऑफ डेन्स सायटोप्लाझम अँड वन और मोर डिप्लॉइड न्यूक्लियाय. मी इथे एक वाक्य तुम्हाला बोललो पा, जो न्यूक्लिया आहे यांच्यामध्ये फ्री न्यूक्लियर डिव्हिजन होतं आणि अनेक न्यूक्लियस असल्यामुळं त्याला कोणती कंडिशन म्हणतो आपण, पॉलिप्लॉइड न्यूक्लियस. पॉलिप्लॉइड न्यूक्लियस मीन्स मोर दॅन वन न्यूक्लियाय प्रेझेंट इन द टॅपेटम सेल अँड दिस प्रोसेस इज नोन एज द एंडोमायटोसिस. सो एंडोमायटोसिस मुळे जो न्यूक्लियस असतो त्या न्यूक्लियसला काय म्हणतो आपण, पॉलिप्लॉइड न्यूक्लियस. अँड दॅट टॅपेटम विच प्रोव्हाइड द न्यूट्रिशन कुणाला, स्पोरोजिनस टिश्यू. आणि या स्पोरोजिनस टिश्यूचं पुन्हा मायटोसिस होतं आणि मायटोसिस होऊन त्या ठिकाणी काय तयार होतात, तर मेनी सेल्स तयार होतात. त्या सेल्सचं नाव काय असतं, दॅट इज नोन एज द, कोणती सेल्स म्हटलं, करेक्ट, मायक्रोस्पोर मदर सेल, जे प्रोड्यूस कुणाला करतं, पोलन ग्रेन. पुढे आपण स्ट्रक्चर पाहतोय, हा स्ट्रक्चर कोणता आहे, पोलन ग्रेनचा आहे. या पोलन ग्रेन मध्ये आउटर मोस्ट लेअर आहे ज्याचं नाव काय, एक्झाईन. इनर लेअर आहे त्याला काय म्हणतो आपण, एंटाईन. आउटर लेअरचं नाव इथे लक्षात ठेवा, काय लेअर आहे, एक्झाईन. एक्झाईन इज द आउटर मोस्ट लेअर ऑफ पोलन ग्रेन विच इज फॉर्म बाय दोज केमिकल, दॅट केमिकल इज नोन एज द स्पोरोपोलेनिन अँड विच इज प्रोड्युस्ड बाय, कोणी प्रोड्यूस केलं, करेक्ट, टॅपेटल सेल मध्ये येणारा ग्रॅन्युल त्याला इबेसिक ग्रॅन्युल्स म्हणतात. म्हणजेच दीज आर एसेन्शियल फॉर द फॉर्मेशन ऑफ स्पोरोपोलेनिन. दे आल्सो कंपोनेंट ऑफ पोलेन एक्झाईन.
च्या पार्टला तो तयार करतात. सो दीज आर ऑल्सो नोन एज द वॉल ऑफ अँथर. त्यानंतर मध्ये पहा मायक्रोस्पोरेंजियम किंवा पोलन सॅक आहेत. तर पोलन सॅक ज्यावेळेस डेव्हलप होतात त्यावेळेस अँथर मध्ये इनर टू द टॅपेटम दिस मायक्रोस्पोरेंजियम और पोलन सॅक कंटेन द कॉम्पॅक्ट मास ऑफ डिप्लॉइड सेल. कोणत्या सेल म्हटलं मी? स्पोरोजिनस टिश्यू. या स्पोरोजिनस टिश्यूचं काय होतं? बरोबर आहे, मायटोसिस होतं आणि मेनी सेल तयार होतात. सो स्पोरोजिनस टिश्यू अंडरगोज द प्रोसेस ऑफ mitosis. They produce the more cell and that sporogenous tissue is converted into the microspore mother cell or which is also known as the pollen mother cell. पा स्पोरोजिनस टिश्यूचाच मायटोसिस होऊन काय तयार होतात? मायक्रोस्पोर मदर सेल. आणि याच मायक्रोस्पोर मदर सेल पासून जे डेव्हलप होतात त्या डेव्हलप होणाऱ्या पार्टला काय म्हणतो आपण? मायक्रोस्पोर. तर इथे तुम्हाला फक्त एवढं वाक्य लक्षात ठेवायचं आहे. पोलन सॅक which is enclosed by the sporogenous tissue. This sporogenous tissue undergoes the growth during the process of mitosis. It produces the directly functional cell. That cell is known as the microspore mother cell and that cell which having the nature diploid. तर इथे आपला ट्रान्सफर सेक्शन ऑफ अँथर कंप्लीट होतो. याच्यानंतरची जी प्रोसेस आहे त्याच मायक्रोस्पोर मदर सेलचं जेव्हा मियोसिस होऊन मायक्रोस्पोर तयार होतात त्या प्रोसेसला म्हणतो आपण मायक्रोस्पोरोजेनेसिस. सो मायक्रोस्पोरोजेनेसिस इज टेक्स प्लेस इनसाइड द पोलन सॅक. पा मायक्रोस्पोरोजेनेसिस म्हणजे मायक्रोस्पोर मदर सेल पासून काय तयार होतात? मायक्रोस्पोर तयार होतात. तर ते मायक्रोस्पोर कसे तयार होतात हे आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये पाहणार आहेत. ज्या प्रोसेसचं नाव काय आहे? मायक्रोस्पोरोजेनेसिस. ओके, लेट अस स्टॉप हियर. नाउ रिमेनिंग पार्ट विल बी स्टार्ट इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. थँक्यू.